सुटला शेवटचा 59. अतिशय सुंदर आणि तुषार ड्रायव्हरनं माझी मारली. गट क्रमांक शेवटचा 59चा निकाल आहे. तास क्रमांक 6 वरून धावली गाडी नागनाथ प्रसन्न अंजली पवार शिशा कमाने चितळी यांचा हिंद केसरी वॉन्टेड वॉन्टेड फॅन्स क्लब चितळी. ही गाडी विजय झाली. विजेत्या बैलगाडी मालकाचा देवावर बसणाऱ्या तुषार ड्रायव्हर माळशिरसकरांचं हार्दिक अभिनंदन आहे. आता सुंदर गाडी पळाली. वॉन्टेड फॅन्स क्लब चितळीकरांची नवीन खरेदी आदत किंग बजरंग पळाला आणि त्या जोडीला राघव पळाला. सुंदर गाडी सेमीला मात्र बजरंग आणि राघवची गाडी.